काही पदार्थ हे असे असतात की ते काही प्रांतांची ओळख दाखवतात. तशीच आहे ही कुळथाची पिठी, जी आमच्या सिंधुदुर्गाची ओळख आहे. सिंधुदुर्गातल्या प्रत्येक घराघरामध्ये बनवली जाणारी ही पिठी. तर अगदी गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळी ही पिठी आवडीने खातात आणि व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्ही गोष्टींसोबत तुम्ही ही पिठी खाऊ शकता. पिठी ही 2 प्रकारे बनवली जाते, तर हे दोन्ही प्रकार मी तुम्हाला आज दाखवलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गरम गरम भात असेल आणि त्याच्यावर ही जर अशी गरम गरम पिठी असेल तर जेवणाचा आनंद खूप द्विगुणित होतो. तर ही पिठी कशी बनवायची ते आता आपण बघूया. तर हे बघा, इथं मी कुळीथ घेतलेले आहेत. हे बघा, कुळीथ असे दिसतात. आमच्याकडे ह्याला कुळीथ म्हणतात, तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ते व्यवस्थित निवडून घेतले जातात, कारण ह्याच्यामध्ये दगड वगैरे असण्याची शक्यता असते. तर छान असे निवडून घेतले जातात. नंतर त्यांना भाजून घेतलं जातं, भाजून गार केलं जातं आणि मग ह्याला भरडून घेतलं जातं जात्यावर भरडून घेतल्यानंतर त्याच्यावरची सालं निघून जातात. मग त्याला पाकडून घेतलं जातं, म्हणजे सालं आणि डाळ वेगळी केली जाते. आणि ती जी डाळ आहे तर ती गिरणीतून बारीक दळून आणतात आणि त्याची ही पिठी तयार होते. खूप खमंग अशी ही पिठी लागते. आता डाळ दळताना काही ठिकाणी याच्यामध्ये धणे, लाल मिरची, हळकुंड असं पण घातलं जातं. त्याने पण त्या पिठीचा जो खमंगपणा आहे तो खूप छान येतो. तर अशा प्रकारे ही कुळथाची पिठी तयार केली जाते. तर चला तर आपण आपल्या आता रेसिपीला बघूया. पहिला प्रकार जो आहे तो मी तुम्हाला दाखवते, तो म्हणजे वाटणाचा प्रकार आहे. याच्यात छोटंसं वाटण केलं जातं. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये खूप जास्त खोबरं घेण्याची गरज नाही. अर्धा कांदा आहे तो उभा चिरून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा हे लाल मिरची पावडर आहे ती घातलेली आहे. त्याच्यात थोडं पाणी घालून मी याचं एक वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, एक वाटण तयार झालेलं आहे, बारीक वाटून घेतलेलं आहे. मस्त असं वाटण आपलं हे तयार झालेलं आहे. आता मी कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे पिठी घेतलेली आहे. ही 3 चमचे पिठी आहे. अगदी एवढ्याशा पिठीमध्ये 4 ते 5 माणसं आरामात जेवू शकतात. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ती पाण्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. याच्या काही गुठळ्या जास्त राहत नाही, ती पाण्यामध्ये पटकन मिक्स होते. तर छान अशी मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण याची फोडणी करून घेऊया. तर टोप गरम केला, त्याच्यावरती तेल घातलेलं आहे. जास्त तेलाची गरज नाही, 1 चमचा तेल इनफ आहे. आणि नंतर मग तेल तापल्यानंतर मग याच्यामध्ये मी बारीक ठेचलेला जो लसूण आहे तो मी याच्यामध्ये घातलेला आहे. लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, कारण लसणाची फोडणी या पिठीमध्ये असते आणि ती इतकी खमंग लागते. तर लसूण चांगला परतवून घ्यायचा, मस्त अगदी त्याचा वास येईपर्यंत. हे बघा, लसूण छान अगदी मी परतवून घेतला, मस्त त्याचा अगदी वास सुटलेला आहे. लसूण चांगला परतवून झाला की नंतर मग मी याच्यामध्ये एक कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे. हे बघा, कांदा घालायचा आणि कांदा पण लसणीसोबत व्यवस्थित परतवून घ्यायचा. हे बघा, खूप जास्त ओव्हर कुक करण्याची गरज नाही आहे कांद्याला. कांदा फक्त आपला मऊसर झाला म्हणजे पुरे. तर मऊसर होईपर्यंतच आपल्याला हा कांदा इथं परतवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान परतवून झाल्यानंतर मग आपण जे मगाशी वाटण करून ठेवलं तर ते इथं ॲड करायचं आहे आणि त्याच्यासोबत जे थोडंसं पाणी पण इथं ॲड करायचं आहे. हे बघा, जे मिक्सरला वाटण राहिलं होतं त्याच्यात थोडं पाणी घालून ते मी इथं घातलेलं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठाचं तर प्रमाण हे आपल्या चवीनुसार वापरायचं आहे. इथं मी दोन्ही प्रकारची मिठं वापरलेली आहेत, एक आपलं नॉर्मल मीठ आणि एक खडे मीठ. खडे मिठामुळे या पिठीची टेस्ट आहे ती खूप अजून जास्त येते. 2 आमसुलं इथं वापरलेली आहेत, कोकमच्या पाकळ्या आहेत या. काही ठिकाणी आमसुलांच्या ऐवजी चिंच पण वापरतात. आणि आता याला मी एक चांगली दणकून उकळी येऊ दिलेली आहे. हे बघा, मस्त अशी उकळी येऊ दिलेली आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची ह्या पूर्ण वाटणाला, तरच आपली पिठीची टेस्ट आहे ती खूप छान येणार आहे. आणि थोडीशी पाव चमचा मी इथं हळद वापरलेली आहे. जर तुमच्या पिठी दळताना हळद वापरली असेल तर नंतर वापरण्याची गरज नाही. आजकाल बाजारामध्ये पण ही कुळथाची पिठी अगदी आरामात मिळते. आणि नंतर मग मी हे मिक्स केलेलं जे आपण पिठी आणि पाणी आहे तर ते मी एकत्र केलेलं आहे, ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे बघा, आणि नंतर पाणी ओतून घेतलेलं आहे. पहिल्यांदा ही पिठी जी आहे ती पातळ दिसते, हे बघा, पण जसजशी ती गरम होत जाते आणि त्याला उकळी येते तेव्हा मग ती दाटसर होत जाते. त्यामुळे त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला पाणी ओतायचं आहे. पिठी ह्या वाटणामध्ये एकत्र घातल्यानंतर मी हिला बघा छान अशी एकत्र करून घेतलेली आहे. हे बघा, मस्त असं छान अशी ढवळून घ्यायची ती पिठी आणि आता याला एक उकळी येऊ द्यायची. जसजशी उकळी येईल तसतशी पिठी आपली दाटसर होत जाईल आणि जसजशी थंड होईल तसतशी अजून दाटसर होत जाईल. हे बघा, एक उकळी आलेली आहे. याच्यावर मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि ही पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलेली आहे. हे बघा, मस्त अगदी अशी मिक्स करून घ्यायची आणि याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची.
आणि ही बघा आपली पहिली जी वाटणाची पिठी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण दुसरा प्रकार बघूया जो झटपट होणारा आहे. तर त्याच्यासाठी मी परत टोपामध्ये 1 चमचा तेल गरम केलेला आहे आणि मगासारखीच लसणाची फोडणी केलेली आहे. लसूण थोडा पिठीमध्ये जास्त वापरायचा, म्हणजे पिठीचा खमंगपणा किंवा मस्त असा पिठीला वास येतो. तर ठेचलेला लसूण मी याच्यामध्ये घातलेला आहे. लसूण पण परतवून घेतलेला आहे. लसूण मी छान परतवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता लसणीचा जो खमंगपणा आहे तो पिठीमध्ये खूप छान लागतो. अगदी झटपट होणारी ही पिठी आहे. अगदी जेव्हा तुम्हाला आयत्या वेळेस करायचं आहे, काय सुचत नसेल तर त्यावेळी तुम्ही ही पिठी करू शकता. एकदम फटाफट होते, पण एकदम रुचकर अशी पिठी तयार होते. तर लसूण परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये 1 कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे. मगासारखाच तो कांदा मी परतवून घेतलेला आहे. कांदा आपल्याला मऊसर करून घ्यायचा आहे. हे बघा, कांद्यासोबत थोडी मी हिरवी मिरची घातलेली आहे. मग अशी जी पिठी केली त्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घातली, तर या पिठीमध्ये, या प्रकारच्या पिठीमध्ये हिरवी मिरची वापरली जाते. तर हिला हिरवी मिरची घातलेली पिठी किंवा खोबरं शिवरून केलेली पिठी असंही म्हणतात. एकदम झटपट प्रकार होतो हा. तर हे सगळं छान असं परतवून घेतलेलं आहे. 1 पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. हे बघा, आणि हळद पण या कांद्यासोबत मी व्यवस्थित परतवून घेतलेली आहे. हे बघा, मिरची आणि हळद असं हे पिठीचं कॉम्बिनेशन असतं, किंवा मिरची आणि हळद ही पिठीमध्ये ह्या वापरली जाते. एकदम झटपट होणारा हा पिठीचा प्रकार आहे. तर हळद जी आहे ती कांद्यासोबत मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. आता फोडणीमध्ये हळद घातल्यामुळे पूर्ण पिठीला जी हळद आहे ती खूप छान एकत्र होते किंवा लागते. तर आता याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये मगासारखं चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मिठाचे दोन्ही प्रकार मी इथं वापरलेले आहेत. खडे मीठ आणि आपलं नॉर्मल मीठ. आणि नंतर मग याच्यामध्ये थोडेसे 2 कोकमाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. 2 चमचे मी याच्यामध्ये ओलं खोबरं आहे ते घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे थोडी. आणि सगळं पुन्हा हे मी एकत्र करून घेतलेलं आहे. ओलं खोबरं इथं आपण नुसतंच वापरतो आहे, म्हणजे किसलेलं डायरेक्ट खोबरं इथं वापरलेलं आहे. इथं काही मिक्सरला वगैरे खोबरं लावण्याची गरज नाही आहे. काही ठिकाणी लाईट गेली तर मग पटकन ही अशा प्रकारची पिठी जेवणामध्ये केली जाते. तर आता ह्याला सगळ्याला चांगली उकळी येऊ दिलेली आहे आणि मगासारखंच मी 3 चमचे जे कुळिथाची पिठी आहे तर ती पाण्यामध्ये मिक्स करून घेतली आणि ती आता याच्यामध्ये ॲड केलेली आहे. कुळथाची पिठी पाण्यामध्ये मिक्स करून घेतल्यामुळे ही आतमध्ये जेव्हा आपण घालतो तेव्हा ती पटकन मिक्स होते. डायरेक्ट जर पीठ वापरलं तर ते थोडं गुठळ्या वगैरे राहतात. त्यामुळे आधी ती पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि नंतर मग इथं वापरायची, म्हणजे आपल्याला पिठी करायला एकदम सोपं जातं. तर नंतर मग मी याला छान अशी उकळी येऊ दिलेली आहे. हे बघा, पिठीला एक मस्त अशी उकळी देणं फार महत्त्वाचं आहे, तरच ती पिठी खूप छान होते. तर मगासारखीच बघा ह्या पिठी आता थोडीशी दाटसर झालेली आहे. छान अशी उकळी आलेली आहे आणि ही जसजशी थंड होईल तसतशी ही अजून दाट होत जाईल. तर हे बघा, हा दुसरा प्रकार पण पिठीचा आपला तयार झालेला आहे. तर पिठीचे दोन्ही प्रकार मी तुम्हाला इथं दाखवलेले आहेत. कुळथाची पिठी ही खूप आरोग्यवर्धक आहे. कुळीथ हा महिलांचं जे गर्भाशय आहे ते त्याची ताकद वाढवणारा आहे. सर्दीसाठी पण सुद्धा हा खूप छान आहे. तर अगदी खूप पारंपरिक पदार्थ आहे हा कोकणातला, सिंधुदुर्गातला. खूप जुनी परंपरा आहे या पिठीला. खूप गरिबांपासून श्रीमंतापर्यंत सगळे अगदी ही आवडीने पिठी खातात. आणि जर सुका मासा असेल, सुका बांगडा मासा आणि पिठी, हे तर कॉम्बिनेशन खूप फेमस आहे कोकणातलं, म्हणजे सिंधुदुर्गातलं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.